नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅटिक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण पाहतोय ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स. ओके, आणि क्वेश्चन नंबर आपला चाललेला आहे क्वेश्चन नंबर 3 एक्सरसाइज 3.3. ओके, तर आजचा आपल्याला प्रूव्ह मेथड आपण प्रूव्ह करण्यापूर्वी आपल्याला जे काही बेसिक प्रॉपर्टीज आहेत ते काय पाहिजेत, माहीत पाहिजेत. ओके, आता ह्या प्रॉपर्टीज कुठल्या आहेत तर ह्या tan इनवर्स x प्लस कॉट इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2 म्हणजे 90 डिग्री असतं. म्हणजे बघा, tan इनवर्स x प्लस कॉट इनवर्स x इज इक्वल टू π/2. x बिलॉंग्स टू आपल्याला काय असतो, r. ओके, रिअल व्हॅल्यू नंबर. आता फॉर x इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 जर असेल तर कोसेक इनवर्स x प्लस कॉस सेक इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2. आणि साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2. ओके, ह्या तिन्ही प्रॉपर्टी काय आहेत, महत्त्वाच्या आहेत. ओके, म्हणजे कशाचे आहेत, रिलेशन मधल्या आहेत, लक्षात घ्या. तर आता हा tan आणि कॉट इनवर्स x असेल तर π/2 असतं. कोसेक इनवर्स x प्लस सेक इनवर्स असलं की काय असतं, π/2. आणि साइन इनवर्स प्लस कोसेक इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2. तर ह्या काय इनवर्स ट्रिगोनोमेट्रीचे काय आहेत, प्रॉपर्टीज आहेत महत्त्वाच्या. ओके, आता जे tan रिलेटेड आहेत ते बघा, tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y म्हणजे 2 असतील तर ओके इज इक्वल टू tan इनवर्स काय असतं, x प्लस y म्हणजे अगोदर प्लस, अगोदर प्लस, त्यानंतर 1 मायनस काय असतं, एक्स वाय. ओके, हा x काय असतो ग्रेटर, y पण ग्रेटर असतो, आणि एक्स वाय काय असतो, लेस दॅन 1 असतो. ओके, म्हणजे त्यांचा मल्टिपल गुणाकार. लक्षात, ह्या 1 पेक्षा काय पाहिजे, हा कमीच पाहिजे ना, तरच आपल्याला काय व्हॅल्यू त्याची 1 मायनस मधून आपण काय करू शकतो, सबस्ट्रॅक्ट करू शकतो. ओके, आता इथं x काय ग्रेटर दॅन 1, y इज इक्वल टू ग्रेटर दॅन 1. आता x y यांचा गुणाकार जरी ग्रेटर असला तरी काय फरक पडणार आहे का, तर नाही, कारण प्लस साइन आहे ना. म्हणजेच काय ना, tan इनवर्स x मायनस tan इनवर्स y इज इक्वल टू tan इनवर्स x मायनस y डिवाइड काय असणार, 1 प्लस काय असतं, एक्स वाय असतं. ही एक प्रॉपर्टी लक्षात ठेवायची. आणि जर 2 टाइम्स tan इनवर्स x असं असेल तर डायरेक्ट प्रॉपर्टी काय वापरायची, tan इनवर्स 2x अपॉन काय वापरायची, 1 मायनस काय वापरायचंय, x स्क्वेअर आपल्याला यूज करायचे. ओके, आलं का लक्षात. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे हे π/2 कधी असतं, तुम्हाला माहित पाहिजे कधी असतं, तर साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2. ओके, म्हणून इथं म्हणतो वी हॅव साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इज इक्वल टू काय असतं, π/2 असतं का, येस. ओके, मग आता आपल्याला ह्याचं काय करायला लागेल, एकाचं काहीतरी कन्वर्ट करायला लागेल का साइन मध्ये. ओके, मग आपण काय करूया, साइन मध्ये अगोदर काय करू, कन्वर्ट करू. ओके, कन्वर्ट करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, म्हणजे इथं काय म्हणतो, लेट अल्फा इज इक्वल टू काय करू आपण, कॉस इनवर्स काय करू, 3/5 घेऊया, किंवा x इज इक्वल टू घ्या. ठीक आहे, तर x इज इक्वल टू काय आलं, कॉस इनवर्स काय आलं, 3/5. मग देअरफॉर कॉस x इज इक्वल टू काय आलं, कॉस x इज इक्वल टू काय येणार, 3/5 येणार, बरोबर का. आता ह्याचं आपण काय करू, कन्वर्ट करू. हा x काय तुमचा ग्रेटर दॅन काय असणार आहे, 0. मग ह्याच्यामध्ये कॉस x पण काय असणार तुमचा, ग्रेटर दॅन काय असणार आहे, 0 असणार आहे, बरोबर. मग आपल्याला जर साइन x ची किंमत काढायची असेल तर आपल्याला माहिती आहे काय म्हणतो आपण, 1 मायनस काय घेतो आपण, कॉस स्क्वेअर काय घेतो, x घेतो का. मग अंडर रूट 1 मायनस, आता कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे ह्याचा काय करायचा, स्क्वेअर करायचा. म्हणजे ह्या 3/5 चा काय करा तुम्ही, स्क्वेअर करा. म्हणजेच कॅल्क्युलेशन काय येईल आता, 1 मायनस काय येणार, 3 चा 9 आणि 5 चा 25. ओके, आता जर सबस्ट्रॅक्शन केलं तर काय येणार, 25 मायनस काय करा तुम्हाला 9 आणि डिवाइड करणार 25 आणि इज इक्वल टू काय येणार तुमचं, हे 16 काय येणार 25. म्हणजे जर आउटसाईडला घ्या रूट मधनं एकदम सो इझी झालं ना, मग काय झालं, फक्त 4 काय झालं 5. मग आपली काय आली साइन एक्स, मग देअरफॉर काय आले, साइन एक्स इज इक्वल टू काय आलं तुमचं, 4 काय आलं 5 आलं. येस. ओके, मग आता x इज इक्वल टू, लक्षात घ्या x इज इक्वल टू काय आहे, देअरफॉर मग काय येणार, कॉस इनवर्स काय येणार तुमचं, 3/5 इज इक्वल टू आपली काय आली. आता x इज इक्वल टू आपल्याला व्हॅल्यू काढायला लागेल. मग x घ्या, साइन तिकडे घ्या, म्हणजे काय येईल, साइन इनवर्स काय येणार, 4 काय येणार 5 येणार का. मग x इज इक्वल टू काय आलं तुमचं, साइन इनवर्स काय आलं, 4/5 आलं. म्हणजेच कॉस इनवर्स 3/5 इज इक्वल टू काय आलं तुमचं, साइन इनवर्स, लक्षात घ्या साइन इनवर्स काय आलं, 4 काय आलं 5 आलं. ओके, हे पण लक्षात आले का. म्हणजे ह्याची किंमत आपण काय काढली, तर साइन इनवर्स काय काढली, 4/5 काढली. ओके, मग आता आपल्याला LHS काय करायचं, प्रूव्ह करायचे, लक्षात घ्या. ठीक आहे, अगोदर काय करा, नोट डाऊन करून घ्या आणि नंतर आपण ह्याची व्हॅल्यू काय करू, इथं पुटअप करूया. ठीक आहे, येस. ओके, चालेल का. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये, एकदम इझी आणि सिंपल क्वेश्चन आहे. ठीक आहे, कायच अवघड नाही. ठीक आहे, मी आता ही काय करतो, थोडंसं व्हॅनिश करतो एवढा पार्ट. ठीक आहे, तुमच्या म्हणजे लक्षात येईल. ठीक आहे, मग आता LHS आपली काय व्हॅल्यू, मग LHS इज इक्वल टू, आता कॉस इनवर्सच्या जागेवर जर मी ही व्हॅल्यू पुटअप केली तर काय येणार, साइन इनवर्स काय येणार तुमचं, 4 काय येणार 5 आणि प्लस इकडे काय आपली कॉस इनवर्स काय आली, 4/5. ओके, आपल्याला माहिती आहे आत्ताच प्रॉपर्टी बघितली, तुम्ही काय म्हणू शकता, साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इज इक्वल टू काय असतं, π/2 असतं. आणि इज इक्वल टू तुम्ही काय म्हणू शकता, दिस इज द RHS. झालं का नाही प्रूफ,
किती वेळ लागला सॉल्व करायला? एकदम इझी ना. फक्त तुम्हाला काय प्रॉपर्टी फक्त लक्षात ठेवायचे त्या. काय अवघड आहेत का? काहीच अवघड नाहीत. π/2 असे यू तुम्ही एका 2-3 मिनिटात नुसतं काय म्हणतात नजर फिरवलं तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके येस. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. झालं का सगळ्यांना? चला ही काय केली आपण? प्रॉपर्टी काय केली? प्रूव्ह केली. आता जो नेक्स्ट क्वेश्चन आहे तो क्वेश्चन काय बघा टॅन इनव्हर्स रिलेटेड आहे. ओके मग आता आपण काय करू त्याची LHS साईड करू. ठीक आहे मग LHS इज इक्वल टू काय येणार? टॅन इनव्हर्स 1/2 प्लस काय म्हटलंय? टॅन इनव्हर्स काय म्हटलं आपल्याला? 1/3 म्हटलंय. आणि आपल्याला प्रूव्ह काय करायचे? प्रूव्ह काय करायचे तर π/4 प्रूव्ह करायचे. मग आता आपल्याला रिलेटेड असणारी प्रॉपर्टी माहिती आहे टॅन इनव्हर्स x प्लस टॅन इनव्हर्स y इज इक्वल टू काय असतं? टॅन इनव्हर्स काय असतं? x प्लस y आणि डिवाइड काय असतं? 1 मायनस काय असतं? xy. ओके मग इथं डायरेक्ट मी प्रॉपर्टी यूज करू शकतो का? तर यूज करू शकतो. म्हणून इथं लिहितो मी बाय युजिंग टॅन इनव्हर्स x प्लस टॅन इनव्हर्स y इज इक्वल टू काय म्हणणार तुम्ही? टॅन इनव्हर्स काय येणार? x प्लस y आणि डिवाइड काय येईल? 1 मायनस काय येणार? xy. बरोबर का? मग आता जर ही प्रॉपर्टी मी यूज केली तर काय येईल? टॅन इनव्हर्स आता x म्हणजेच काय? 1/2 प्लस y म्हणजे काय येणार? 1/3 1 मायनस काय येणार? 1/2 आणि इंटू काय येणार? 1/3 येणार. मग आता ही जर प्रॉपर्टी मी यूज केली तर काय आलं? x प्लस y म्हणजेच काय आलं? 1/2 x म्हणजे हा कन्सिडर करा आणि y म्हणजे हा कन्सिडर करा. 1/2 प्लस काय आलं? 1/3 1 मायनस काय आलं? 1/2 इंटू 1 काय आलं? 1/3 आलं. मग आता हे काय कॅल्क्युलेशन येईल माझं? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा काय आलं? 3 + 2 आणि डिवाइड काय लिहितं? 6 येईल. ओके आणि डिवाइडमध्ये काय लिहितं मग? 1 मायनस काय येणार? 1 बाय काय येणार? 6 येणार. मग हे जर कॅल्क्युलेशन केलं मी तर टॅन इनव्हर्स काय येते? 3 आणि 2 किती? 5 5/6 आणि 6 मायनस 1 करा. 6 1 मायनस 1 5 5/6. ठीक आहे म्हणजेच काय आलं? टॅन इनव्हर्स काय आलं तुमचं? 1. ओके मग आता ही 1 कधी किंमत असते आपल्याला माहिती आहे π/4 ला असते. बरोबर का? येस. ओके म्हणजे काय लिहिणार इथे मी डायरेक्ट काय लिहिणार? π/4 आणि इज इक्वल टू काय आलं तुमचं? RHS. झालं का प्रूव्ह? किती वेळ लागला फाइंड करायला? एकदम सो इजी आहे ना. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. येस. ओके चला आता आपण क्वेश्चन नंबर नेक्स्ट पाहणार आहोत. 2 टाइम्स टॅन इनव्हर्स 1/3 इज इक्वल टू आपल्याला काय दाखवायचे? टॅन इनव्हर्स 3 बाय काय दाखवायचे? 4 दाखवायचे. आता मी काय करतो? इथं LHS साईड घेतो तर 2 टॅन इनव्हर्स काय घेतो मी? 1 बाय काय घेतो? 3. ठीक आहे. तर जर 2 टाइम्स टॅन इनव्हर्स x असेल तर आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे टॅन इनव्हर्स काय? 2x अपॉन काय असतो? 1 मायनस काय असतो? x² ही काय महत्त्वाची प्रॉपर्टी आहे. ओके मग देअरफॉर मी काय म्हणतो? बाय युजिंग प्रॉपर्टी. काय म्हणतो? बाय युजिंग प्रॉपर्टी. ओके तर 2 टाइम्स जर टॅन इनव्हर्स x असेल तर काय असतं? टॅन इनव्हर्स काय असतं? 2x अपॉन काय असतं? 1 मायनस काय असतं? x². ओके आता जर ही प्रॉपर्टी मी यूज केली तर काय येईल माझं? टॅन इनव्हर्स. ठीक आहे तर टॅन इनव्हर्स काय येईल? 2 इंटू x म्हणजे काय कन्सिडर करायचा? 1 बाय काय असणार? 3. ओके आणि 1 मायनस काय असणार? ह्या 1/3 चा काय करायचं तुम्हाला? स्क्वेअर करायचं. ठीक आहे आता जर हे कॅल्क्युलेशन केलं तर काय येईल? तर टॅन इनव्हर्स काय येणार? 2 बाय काय येणार? इथं 3 आणि इथं काय येईल तुमचं? 1 मायनस काय येणार? 1 बाय काय येणार? 9 येणार का? येस. ओके म्हणजेच काय येईल मग? टॅन इनव्हर्स. ओके आता हे जर कॅल्क्युलेशन केलं 2/3 आता 9 मायनस 1 करा म्हणजे किती झालं? 8 बाय काय येणार तुमचं? 9 येणार. मग आता हे जर कॅल्क्युलेशन केलं तर काय येईल? 2/3 आणि इंटू 9 वरती घ्या. ओके मग 9 वरती जर आला आणि हा डिवाइड काय येणार? 8 खाली येईल. मग काय येणार? 3 3 9 आणि 2 2 2 4 8 म्हणजे 3 बाय काय आलं? 4 आलं का? म्हणजेच काय आलं मग? टॅन इनव्हर्स काय येणार? 3 बाय काय येणार? 4 येणार आणि इज इक्वल टू तुमची काय आली? RHS आली. ओके झालं का प्रूव्ह? किती बघा सिंपल प्रॉपर्टीज आहेत. ओके तर त्यासाठी काय करायचे? ह्या महत्त्वाच्या प्रॉपर्टी काय करायच्यात? लक्षात ठेवायच्या आहेत. ओके मग आजचं लेक्चर जर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की काय करायचं? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. येस.